नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे टेक्निकली एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। आजचा जो व्हिडिओ आहे अगदी कडक झालेला आहे, तुम्हाला मी थोडा वेळात दाखवतोच। तर व्हिडिओ चालू होण्याच्या आधी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, कारण की मी जे स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे की तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ ट्रेस कसे बनवाल, म्हणून व्हिडिओ जराही न मिस करता शेवटपर्यंत नक्की बघा। आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करता, मी अशी अपेक्षा करतो। आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा। आणि साईडला तुम्हाला एक बेल आयकॉन म्हणजे घंट्याचं बटन दिसते, त्याला क्लिक करा। आणि तुम्हाला इथं ऑल म्हणून एक नाव दिसेल, तिथं त्याला क्लिक करून त्याला क्लिक करा, ठीक आहे। मग त्याने का होईल, आपलं मी जेव्हा काही व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळून जाईल, ठीक आहे। तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते डेमो म्हणजे कमेंटमध्ये नक्की सांगा। आता मी तुम्हाला डेमो दाखवतो आणि तो डायरेक्ट काइनमास्टर ॲपमध्ये। तर काइनमास्टर ॲपमध्ये आल्यानंतर प्लसवर करायचं आहे क्लिक। तुम्हाला सेंटरमध्ये 9:16 हा वाला रेशो दिसत असेल, याला इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे। सिलेक्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये जाऊन इथे काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे। जे आपण काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घेतलेलं आहे याची ड्युरेशन आपण इथं 18 सेकंडपर्यंत करूया, कारण की जे आपलं व्हिडिओ असेल ते इथपर्यंत असेल। त्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, एकदम चालूवर यायचं आहे। एकदम चालूवर आल्याच्यानंतर तुम्हाला ऑडिओवरती क्लिक करायचं आहे। ऑडिओवर क्लिक झाल्याच्यानंतर ज्या का फोल्डरमध्ये तुमच्याला गाणे असेल त्या गाण्याला इथे ॲड करून घ्यायचं आहे। तर गाणं मी इथं शोधून घेतो आणि ॲड करतो। 1 सेकंड व्हिडिओ इथं पॉज करतो। तर गाणं मी इथं ॲड केलेलं आहे। आता काय करायचं आहे, गाणं मी प्ले करतो आणि जिथं मला बीटवर येईल तिथं मी व्हिडिओ इथं थांबवतो, ठीक आहे। आता बघा मी गाणं आता कसं म्हणजे मार द्यायचा आहे, ठीक आहे। आता गाणं प्ले करतो। बा इथून कुठंतरी बीट वाजती, इथून चालू होतं, ठीक आहे। इथं एक मार्क द्यायचा आहे। मार्क देण्याचं झाल्याच्या नंतर आपलं जे काळ्या बॅकग्राऊंड असेल त्याच्या एंडिंग पॉइंटला यायचं आहे आणि इथं एक मार्क द्यायचा आहे, ठीक आहे। मग याने काय होईल, आपल्याला कळेल की जे आपलं व्हिडिओ स्टेटस असेल ते इथपर्यंत असेल। तर मार्क काउंट पडला गेला 1 सेकंड, आता पडला, ठीक आहे। त्याच्यात नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, हे जे आपला पहिला मार्क आहे ती तशी आहे, ठीक आहे। आणि त्याच्या खालचं जे आपलं काळं बॅकग्राऊंड आहे त्याला क्लिक करायचं आहे। क्लिक झाल्याच्यानंतर तुमच्या उजव्या साईडला एक कैचीचं ऑप्शन दिसते, कैचीवरती क्लिक करायचं आहे। आणि 2 नंबरला तुम्हाला एक तर ट्रिम टू राईट ऑफ प्लेटचं एक ऑप्शन दिसते, तिथं क्लिक करून राईट करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला एकदम चालूवर यायचं आहे। एकदम चालूवर आल्याच्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे इमोजी आहे याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा। या चांगल्या प्रकारे असं मोठं करायचं आहे आणि ओव्हरऑल ॲनिमेशन नाव दिसते तुमच्या उजव्या साईडला, हे बघा हे ओव्हरऑल ॲनिमेशन, याला क्लिक करायचं आहे। आणि थोडंसं खाली स्क्रोल डाऊन केल्यावर तुम्हाला इथं स्क्वेशिंग नाव दिसते, स्क्वेशिंगवर क्लिक करायचं आहे। आणि याची जी ड्युरेशन आहे आपलं काळं बॅकग्राऊंड आहे जे लेवलला करायची आहे। त्याच्यानंतर काळं बॅकग्राऊंड आहे त्याच्या एंडिंग बोर्डला यायचं आहे। आणि आता तुम्हाला खाली एक सेटिंगचं ऑप्शन दिसते, सेटिंगवरती क्लिक करायचं आहे आणि एकदम खाली एडिटिंग नाव दिसते, तिथं क्लिक करायचं आहे। इथं तुम्हाला डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ फोटो क्लिप 0.5वर घ्यायची आहे। आणि एकदम खाली तुम्हाला डिफॉल्ट पॅनल झूम मोड फॉर फोटो क्लिप इथं स्क्रीनवर क्लिक करून राईट करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला मीडियावरती क्लिक करायचं आहे। मीडियावर क्लिक झाल्याच्यानंतर डाउनलोडमध्ये जाऊन जे काय आपले फोटो असतील, म्हणजे तुम्हाला फोटो लई लागतील आधीच सांगालो, ठीक आहे। म्हणजे 2 फोटोत आपले 1 सेकंड पूर्ण होते अशा, मग तुम्ही गणित लावा किती फोटो लागतील ते बघा। हे बघा माझ्याकडे खूप इमेज आहेत, तर मी इथं ॲड करून घेतो। आपला जे दुसरा मार्क आहे ना तिथपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे आहेत, ठीक आहे। झाली, त्याच्यानंतर राईट करायचं आहे। आता तुम्हाला काय करायचं आहे, आपले फोटो कुठून चालू होते, म्हणजे आपला पहिला फोटो कुठून चालू होते त्याला आधी 2 बोटांनी झूम करूया। हे बघा इथं कसं आहे आपला मार्क, त्याच्या खालच्या काळ्या बॅकग्राऊंडला क्लिक करूया आणि कैचीवर क्लिक करून ट्रिम टू राईट ऑफ प्लेट करून घेऊया। आणि खालच्या PNG सुद्धा क्लिक करूया, कैचीवर क्लिक करून ट्रिम टू राईट ऑफ प्लेट करून घेऊया, ठीक आहे। असं काय झाल्याच्यानंतर आपला फोटो इथून चालू होते तुम्ही बघा, ठीक आहे। इथून चालू झाल्याच्यानंतर तुम्हाला लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन एक जे हे मी तुम्हाला ब्लॅक PNG आहे याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा। याला चांगल्या प्रकारे मोठं करायचं आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने। आणि याची ड्युरेशन आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची आहे। शेवटपर्यंत झाल्याच्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, जिथून आपण हे PNG घेतली त्याच पॉईंटला इथं वापस यायचं आहे। आल्याच्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन जे आपण इमोजीची PNG घेतली होती
हे वाली, ठीक आहे. या इमोजी PNGला इथं वापस घ्यायचं आहे. घेतल्यानंतर याला लहान करायचं आहे आणि एका कोणत्या चांगल्या प्रकारे ॲड करायचं आहे. आणि याचीसुद्धा जी ड्युरेशन राहते ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची आहे, ठीक आहे. मग असं का झाल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, एकदम चालू राहायचं आहे. म्हणजे जे आपलं हे आहे ना काळ्या बॅकग्राऊंड आहे त्याच्यासुद्धा समोर. त्याच्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे आता बघा, ठीक आहे. तुम्हाला इथं लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे इफेक्ट आहे याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. याला चांगल्या प्रकारे असं पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे आणि तुमच्या उजव्या साईडने एकदम खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि एक तुम्हाला ब्लेंडिंग नाव दिसते, ब्लेंडिंगवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे 4 नंबर स्क्रीन नाव दिसेल, तिथं क्लिक करून राईट करायचं आहे, ठीक आहे. असं काय झालं त्यानंतर मग डबल आपले जे फोटो तिथं चालू होते त्या पॉईंटला इथे यायचं आहे, जिथून आपला फोटो चालू होते तिथं. आल्याच्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये जायचं आहे. बॅकग्राऊंडमध्ये गेल्याच्यानंतर इथे काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. जे आपण काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घेतलेलं चांगल्या प्रकारे पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे आणि तुमच्या उजव्या साईडला एक ओव्हरऑल ॲनिमेशन म्हणून नाव दिसते, ओव्हरऑल ॲनिमेशनला क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं फ्लिकरमध्ये करायचं आहे आणि सुद्धा जी ड्युरेशन आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची आहे, ठीक आहे. असं काय झाल्याच्यानंतर तुम्हाला एकदम चालू राहायचं आहे. म्हणजे जे आपलं काळ्या बॅकग्राऊंड आहे त्याच्यासुद्धा समोर आल्याच्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे फुल स्क्रीन बॉर्डर आहे सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. कैचीच्या साईडला एक डब्बा दिसते तिथं क्लिक करायचं आहे. ऑफच्या पलीकडे एक पांढऱ्या कलरचा डब्बा दिसते तिथं क्लिक करायचं आहे आणि बॅक यायचं आहे आणि एकदम खाली स्क्रोल डाऊन करून ब्लेंडिंगवरती क्लिक करून तुम्हाला इथं सुद्धा स्क्रीनमध्ये करायचं आहे आणि याचीसुद्धा जी ड्युरेशन आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. तर असं काय झाल्यानंतर झालेला आहे व्हिडिओ, तुम्ही डेमोमध्ये बघू लागते. तसा व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करता, मी अशी अपेक्षा करतो. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि अनदर टेक्नॉलॉजीचे मराठीतून व्हिडिओ येत असतात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला ते कमेंटमध्ये पण नक्की सांगा. तर चला आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.